नमस्कार, माझं नाव रोहित सुभाष सोनवणे. आम्ही पिंपळगाव नजीक लासलगाव येथे राहतो. आमच्या इथे विहिरीला खारे पाण्याचं प्रमाण खूप जास्त होतं. त्याच्यामुळे पिकांचं मुळीला जळणं किंवा पिकांचं वाढ न होणं खूप प्रमाणात आम्हाला नुकसान होत होतं. उत्पन्न व्यवस्थित निघत नव्हतं. मग आम्ही त्याच्यासाठी एक उपाय म्हणून काय असं शोधत होतो, तर आम्हाला युट्यूबवर तथास्तू वॉटर कंडिशनर यांची माहिती मिळाली आणि आम्ही त्यांच्या ऑफिसला व्हिजिट केली. तर त्यानंतर आम्हाला तिथे त्यांनी पूर्ण एक्सप्लेन केलं, सगळं मशीन कसं वर्क होतं. त्यांनी सर्व आम्हाला दाखवलं. तिथे आम्हाला ते मशीन पसंत पडलं. आमच्या सोबत बरेच आमच्या आजूबाजूचे शेतकरी, सरपंच वगैरे पण उपस्थित होते. त्यानंतर आम्ही त्या मशीनची तिथे बघून झाल्यावर आम्हाला ते पसंत पडलं. आम्ही ते बुकिंग केलं. आज आमच्या इथे बऱ्याच शेतकऱ्यांनी, जवळपास 10 शेतकऱ्यांनी आम्ही ते मशीन बुक केलेलं आहे आणि आज आमच्या इथे पहिलं इन्स्टॉलेशन स्टार्ट झालेलं आहे. तर आम्ही बऱ्याच शेतकऱ्यांना पण व्हिजिट दिली आजूबाजूच्या, ज्यांनी हे तथास्तू वॉटर कंडिशनर बसवलेलं होतं मागील 2, 3, 4 वर्षापासून. तर त्यांचा रिझल्ट अतिशय उत्तम होता. त्याच्यामुळे आमचा पण याच्यावर विश्वास बसलेला आहे आणि आम्ही पण आता त्याला फॉलो करतोय. थँक्यू.